आज मी तुम्हाला कोकणातली एक खास रेसिपी दाखवणार आहे जी थंडीच्या सीझनमध्ये खूप खाल्ली जाते, पचायला सोपी आहे, पटकन होणारी आहे आणि पौष्टिक सुद्धा आहे। तर आज मी तुम्हाला दाखवते तांदळाची उकड। सगळ्यात आधी एका पॅन मध्ये 2 टेबलस्पून तेल घालून घेऊया। आता ह्याच्यात 1 टीस्पून मोहरी घालूया। मोहरी तडतडली की त्यानंतर इकडे 7-8 लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत। 1 टीस्पून उडदाची डाळ घालूया। थोडंसं परतून झालं की इथे मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या घालून घेऊया। आता कढीपत्त्याची जी पानं आहेत ती हाताने तोडून घालायची आहेत। 1 टीस्पून जिरं आणि पाव टीस्पून हिंग घालूया। आता या फोडणीतच मी थोडीशी कोथिंबीर घालतेय। आता घालूया अर्धा टीस्पून हळद। हे सगळं व्यवस्थित ढवळून झाल्यावर मी याच्यात एक पाव कप वाटाणे घालणार आहे। वाटाणे ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी सुद्धा चालेल। आता वाटाणे शिजण्यापुरतं मी थोडंसं पाणी ह्याच्यात घालणार आहे। अगदी पाव कप पाणी घातलेलं आहे। चवीसाठी 1 टीस्पून साखर मी घालते आणि आता चवीप्रमाणे मीठ घालूया। हे सगळं मस्त मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून वाटाणे शिजवून घेऊया। वाटाणे जोपर्यंत शिजतायत आपण पुढची कृती करूया। आता आपल्याला 3 वाट्या एवढं ताक लागणार आहे। तर हे ताक मी कसं केलं, अर्धी वाटी दही आणि 2.5 वाट्या पाणी हे घेऊन मी ताक तयार केलेलं आहे। त्यात आता 1 वाटी हे जे तांदळाचं पीठ आहे हे थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं। हे पीठ असं एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं आणि प्रत्येक वेळेस असं मिक्स करत जायचं। आपल्याला एक ह्याची छान स्लरी बनवून घ्यायची। हे सगळं तांदळाचं पीठ ताकात व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, बघू शकता। वाटाणे शिजलेले आहेत। आता गॅस पूर्ण बारीक करायचं आहे आणि हे जे ताक आहे ज्याच्यात आपण तांदळाचं पीठ मिक्स केलेलं आहे ते ह्याच्यात एका बाजूनी टाकत दुसऱ्या बाजूनी ढवळत राहायचे। बारीक गॅसवरच आपल्याला हे सतत ढवळत राहत शिजवायचे। हे बघू शकता, आता हे जाड होत चाललेलं आहे, ह्याच्यात गुठळी होऊ द्यायची नाहीये। आता ह्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी जाड पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही थोडंसं पाणी ह्याच्यात ॲड करू शकता। पॅन आता सोडायला लागले बघा, ह्याचा अर्थ ही उकड होत आलेली आहे। अगदीच 2 मिनिटं आपण ह्याला वाफ घेऊया। आता ह्याच्यात आपण भरपूर कोथिंबीर घालायची, मिक्स करायचं। छान वरून तुपाची धार सोडायची। तांदळाची उकड तयार आहे, आपण आता सर्व करून घेऊया। मऊसूत तांदळाची गरमागरम उकड तयार आहे। जेव्हा नाश्त्याला काही झटपट करायचं असेल तेव्हा ही नक्कीच करून बघा। कशी झाली आहे ते आम्हाला कळवा सुद्धा। आणि अशा छान छान झटपट रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात।